नमस्कार मित्रांनो, श्री सिंपल कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू। त्यासाठी लागणारे साहित्य: तीळ, चिक्कीचा गूळ, भाजलेले शेंगदाण्याचे तुकडे, किसलेले खोबरे, तूप आणि वेलची पूड। आता पॅनमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत। तीळ मंद आचेवरती सोनेरी रंगामध्ये खमंग असे भाजायचे आहेत। तुम्ही इथे बिना पॉलिशचेही तीळ वापरू शकता, ते चवीलाही छान आणि पौष्टिक असतात। मी इथे पांढरे तीळ वापरले आहेत। तीळ भाजताना तीळ तडतडू लागतील, तेव्हा आपण हे तीळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत। नंतर पुन्हा त्या पॅनमध्ये सुके खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे। थोडा सोनेरी रंग आला की आपण हा खोबऱ्याचा किस काढून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता इथे खोबरे थोडं आपलं सोनेरी रंग झाला आहे। मी ते ताटामध्ये आता तिळाच्या ताटामध्ये काढून घेणार आहे। ह्यामध्ये शेंगदाण्याचे दाणेही घालणार आहे आणि हे सगळं एकत्र करून आपण चांगले मिश्रण मिक्स करून घेऊया। कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं आहे। त्याच्यात चिक्कीचा गूळ घालायचा आहे। गूळ चांगला परतून घ्या। गूळ विरघळला की पाकातून बुडबुडे येऊ लागतील। बघा तुम्ही पाकाला आपल्या बुडबुडे आले आहेत। आता आपण पाक रेडी झाला आहे की नाही हे पाहणार आहोत। त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यात पाकाचे थेंब टाकून बघायचे आहेत। तुम्ही पाहू शकता इथे हा पाक चिकट आहे, म्हणजे आपला पाक रेडी झाला नाही। थोडे 2 मिनिटं ठेवून परत आपण पाक परतून घेऊया आणि परत इथे पाक आपण चेक करून घेऊया। इथे तुम्ही पाहू शकता पाकाची अशी गोळी तयार झाली आहे। ती अशी वाजवून बघा, तुम्हाला आवाज येत असेल। इथे आपला पाक रेडी झाला आहे। पाकामध्ये आता तिळाचे मिश्रण मिक्स करून घेऊया। इथे वेलची पूड विसरली आहे, ती आता मी घालते। तुम्ही ही वेलची पूड पाक रेडी झाला की घालायचं आहे। आपण मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचे आहे। मिश्रण चांगले रेडी झाले आहे, तुम्ही इथे पाहू शकता। हे मिश्रण खूप गरम असताना लाडू बनवायचे, त्यासाठी मी इथे एका टोपामध्ये गरम पाणी करून घेतले आहे। त्यावर आपल्याला ही कढई ठेवायची आहे, कारण मिश्रण थंड होणार नाही आणि आपल्याला सारखं गॅसवर गरम करायची गरज भासणार नाही। नंतर हाताला चटके लागू नये मी इथे बर्फाची पाण्याची बॉटल घेतली आहे। ही अशी हाताला चोळून घ्यायची आणि हात आपले थंड करून घ्यायचे आहेत। नंतर हाताला तूप लावून लाडू बनवायचे आहेत। बघा कसा आपला लाडू गोल आणि मस्त झाला आहे। हाताला पुन्हा चटका लागला की मध्ये मध्ये हात थंड करून आपण इथे लाडू करून घ्यायचे आहेत। मी इथे सगळे लाडू करून घेते। मिश्रण थोडे कडक वाटले तर परत पाणी गरम करून त्यावर तुम्ही कढई पुन्हा ठेवू शकता। इथे तुम्ही पाहू शकता चांगले आपले लाडू तयार झाले आहेत। पटापट होतात आणि व्यवस्थित होतात, हाताला चटकाही लागत नाही। इथे आपले सर्व लाडू मस्त व्यवस्थित गोल आणि चांगले झाले आहेत। तुम्ही इथे पाहू शकता, नाही कडक, नाही नरम, नाही एकदम चिवट, एकदम कुरकुरीत आपले लाडू इथे तयार झाले आहेत। तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।
चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा.